आता इथे मी परत हॉलचं डेकोरेशन बघण्यासाठी आलो आहे, म्हणजे काय काय अपडेट केलं आहे. आता इथे बघा आम्ही हॉल चेक करायला आलो होतो, काय काय अपडेट केलेलं आहे. लाईट्स बघा आणि सर्व प्रॉपर केलेलं आहे. आता तुम्हाला उद्या आपल्या फंक्शनमध्ये तर दिसणारच आहे सर्व. मिरावला किती रे? आपण हे पेढे घेतलेले आहे, केसरपुरी, 2 पॅकेट कचोरी आणि वेफरचे 3 पॅकेट. दोन बॉक्स चमचा आणि पिशव्या, 2 ग्लासेस आणि आपले 4. अरे वा, मामा आला. अजून थोडंसं आणायचं बाकी आहे, परत एक राऊंड आहे माझी. हे दिलू बघायला आले, ती सर्व चेक करते की व्यवस्थित आहे की नाही सर्व. बरकत येईल, नेहमी येतात सगळ्या गोष्टीला बरकत येणार. ती बघते की व्यवस्थित आणलंय की नाही बारशाचं सामान सर्व. आणलाय काय बघ. मामी काय कोण आहे का? मावशी झाली आहे ना? हो मावशी झाली, दिलू माझी. दिलू मावशी, दिलू मावशी. चेक कर सर्व. हा बघ, हे बघ इकडे बघ, हे बघ पेपर बघ, पेपर आणलाय बघ. नमस्ते. आता इथे सर्व तुम्ही बघताय ना, हे सर्व बाबूच्या बारशाची तयारी चाललेली आहे. आता सर्व पप्पूनी सामान आणलेलं आहे आणि त्याला काय काय आणलंय ना ते तुम्हाला मी दाखवते. पहिले मी चणे दाखवते. चणे म्हणजे घुगरे. आणि म्हणजे आता बारशाला आणि 5वीला आहे ना, याला चणे नाही बोलत. हे आपले लाल चणे असतात ना, ह्याला चणे नाही बोलायचं असतं, घुगरे बोलतात. हे मी आहे ना 2 किलो आणून भिजायला ठेवलेले आणि ते आता आहे ना आम्ही थोडे थोडे आहे ना असे पाकिटामध्ये भरणार आहे. म्हणून मी काय केलंय, ओढणीवर जरा घेतले आणि जरा पंख्याखाली जरा वाळायला ठेवले. कारण का माहिती आहे, आपण पाण्यासकट असे ओले भरले ना तर ते चणे पिशवीमध्ये बुलबुलीत होतात. म्हणून थोडा त्याचं पाणी मेला पाहिजे. पाणी गेला ना सुकून की ते चणे चांगले राहतात. आपण वाटू तेव्हा घुगरे. आता हे मी जरा साईडला ठेवते. हे आपण पाकिटात भरताना दाखवूया. तोपर्यंत हे वाळू दे जरा पंख्याखाली. हे आम्ही आदल्या दिवशी आणलेले आहे, कारण आम्हाला ते पिशव्या भरायच्या आहेत, पाकिटं भरायची आहेत म्हणून. म्हणजे आज जो दिवस आहे उद्या बारसा आहे आणि आज जो व्हिडिओ शूट होतोय हा आदल्या दिवशीचा. हे पहिलं बारशाला माणसं येतील ना, त्याच्या आधी काय काय बोलतात ते, स्टार्ट करा, स्टार्टर बोलतात ना. तसं हे आम्ही पहिले स्नॅक्स असो, थोडंच आपलं आणि कचोरी आणि वेफर आणि कचोरी वाटली जाणार आहे. जेव्हा पार्टी सुरू होईल तेव्हा नंतर आपल्याला पार्टी पॉपर्स लागतात ना, तर ते फोडण्यासाठी ना आपण टोटल त्याला 2 बॉक्स बोलले, त्याच्याकडे कमी होते म्हणून 2 बॉक्स आणले, त्याच्यात थोडे कमी आहे. हे बॉक्सेस मी आणलेले आहेत आणि आपण वाटण्यासाठी पेढे आणलेले आहेत. तर टोटल इकडे 4 किलो पेढे आहेत बघा. हे 1 किलो पेढे आहेत आणि हे 1/2 किलो असंच ओटीमध्ये, ताईच्या ओटीसाठी. आणि कोणते पेढे ते पण तुम्हाला दाखवतो बघा. बघूनच एकदम मस्त वाटेल, म्हणजे खुश होतील माणसं. एक पण पेढ हातात ठेवला ना तरी माणूस खुश. रेडी 3, 2 काय बोलते मी खोलताना? तू खोली द्या शिमशिम. हे बघा कसे दिसतात. हे त्या दुकानातले सर्वात चांगले होते केसर पेढे, तर ते मी आणलेत आणि बघूनच मस्त वाटतं. आणि आम्ही एक टेस्ट केलं, खूप छान आहेत. हे सेम तसे सर्व केसर पेढे आणलेले आहेत. 4 किलो आणि 4 किलो आहेत ना, हे आपल्याला पाकिटमध्ये भरायचे आहेत. 2 किलो पाकिटात भरायचे आहेत आणि 2 किलो असे, म्हणजे बाबूला आपण जेव्हा पाळण्यात ठेवणार ना तिकडे प्रत्येकाला नंतर वाटायला. हे बघा अशा पाकिटमध्ये, आणि इकडे बघा हे अर्धा लिटरचे पाणीचे बाटल्या आहेत आपल्या कंपनीचे, चांगल्या कंपनीचे 2 आणले आहेत. हे जेव्हा आपण खाली जेव्हा म्हणजे काय खाण्याची वस्तू असणार ना
तेव्हा हे आपण तिकडे देणार. आणि सुरुवातीला देणार कसंही. इकडे मोठे पण बाटल्या आणलेले आहेत 1/2 लिटरचे आणि तिकडे छोटे पण बाटल्या आणलेले आहेत. दोन बॉक्सेस बघा है ना. आणि ते झालं. आणि इथे बघा हे पान आणि विड्या आणलेले आहेत जे प्रोसिजरला लागतील पूजा बिजासाठी. आणि इथे हे ट्रायलसाठी 2च आणलेत, अजून येणार आहे ते डायरेक्ट हॉलमध्ये डिलिव्हरी होणार. इकडे बघा हे ऑरेंजचे आहेत ना, ऑरेंज ड्रिंक्स, म्हणजे डायरेक्ट आपल्याला घरगुती रसना बनवायला लोक बाहेरून माणसं येतात ना गरमीतून, मग काहीतरी थंड पाहिजे ना थोडं प्यायला म्हणून. आणि थंड कसं करणार, तिकडे बर्फ असतंच हॉलवाल्यांकडे, त्या बर्फामध्ये टाकलं की तो बॉटल ऑटोमॅटिक थंड होणार. आणि हे 2 आहेत तसेच अजून डिलिव्हरी हॉलमध्ये होणार आहेत. हे फक्त ट्रायलसाठी म्हणजे पुढे थोडं आणलं, त्यांच्याकडे माल कमी होता म्हणून आम्ही त्यांनी उद्या मागवणार आहे. उद्या सर्व हॉलवर डिलिव्हरी होणार. तर एवढं सर्व सामान आणलं. आणि हे ग्लासेस आणले, ग्लासेस आणि ते जेवायचे प्लेटी आणले. आणि इथे बघा हे चमचे बघा, वुडन चमचे आणले चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे बेंड नाही होणार असे. आणि हे जे आहे ना हे हेवी आहेत बघा, एकदम हेवी. म्हणजे ते कोणकोणते प्लेटी कसे असतात की बिर्याणी घेतली की असे वाकतात, पण हे कसे वाकणार नाही बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत बघा. तर इकडे 100 प्लेट्स, 100 स्पून, 100 ग्लासेस एवढं सर्व आम्ही आणलेलं आहे. हे डिश आणले हे वेपर वाटण्यासाठी. वेपर आणि कचोरी या डिश मधून द्यायचे. आणि एक्स्ट्रा डिशेस आहेत आणि ते एक्स्ट्रा प्लेट्स आहेत. समजा कधी माणसं वाढलीत किंवा कोणाला नाही आवडत, हे नाही आवडत, तर आपल्याकडे एक्स्ट्रा प्लेट्स असलेले पाहिजे, बरोबर ना. तर ते सर्व तिकडे सिस्टम आहे. आणि आमच्या उद्या बाबूचा बारसा किंवा बेबीचा बारसा, बेबी गर्लचा बारसा उद्या 4:30 ते 6:30 हा टायमिंग भटजींनी दिलेला आहे, गुरुजींनी दिलेला आहे. तर आपला हॉल आपल्याला 3:30 पासूनच सुरुवात आहे. 3-3:30 पासून डेकोरेशनवाले येतील. मी पण 4 वाजताच जाईल, तुम्हाला सर्व दिसेल उद्या. आणि काय काय डेकोरेशन. आणि आता सुद्धा तुम्हाला हॉल दाखवलाय थोडासा, पण तो अजून अर्धवट डेकोरेट झालाय. जे बलून डेकोरेशन आहे ते व्हायचं आहे, ते उद्या होणार. ते लोक येणार, बलून्स मध्ये पाळणा, ते सर्व डेकोरेशन उद्या होणार आहे. ते सर्व तुम्हाला आता उद्या दिसणार. अजून पण काय काय तयारी आहे, अजून तुम्हाला काय काय खायला ठेवलंय हे तर तुम्हाला दाखवलं, पण अजून पण ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी आम्ही ठेवलेलं आहे तिकडे बारशासाठी, कारण पब्लिक चांगलीच येणार आहे. तर काय काय ठेवलंय ते तुम्हाला बारशाच्या दिवशी दिसणार सर्व, आणि कशी एन्जॉयमेंट करणार. अजून या सर्व गोष्टी खूप दिवसांनी बाबू आलाय ना, खूप वर्षांनी. आणि या सर्व गोष्टींसोबत हे जो आपला स्पीकर आहे ना, तो पण सर्व हे सर्व एकसाथ रिक्षामध्ये भरून मी सर्व नेणार आहे. याला म्हणतात बिंदास मामा. म्हणजे मामा आहे ना पाठीपुढे बघत नाही खर्च करायला, भाजी असू दे भाचा असू दे, म्हणून त्या मामाचं नाव बिंदास मामा. आणि आपण हे पण ठेवलेलं आहे, आता काय उद्या तुम्हाला दिसणार आहे तर तुम्ही दिसेल, पण आता नाव पण सांगतो, आम्ही पनीर टिक्का बिर्याणी पण ठेवलेली आहे आणि एकदम चांगल्या क्वांटिटीमध्ये ठेवलेली आहे. आणि अजून एक स्वीट मध्ये आम्ही गुलाबजामुन ठेवलेले आहेत. म्हणजे टोटल एक मेन्यू ठेवलेला आहे ना. गुलाबजामुन मी बनवणार होते, पण कसं घरामध्ये खूप गडबड आहे ना, मग मी चांगल्याच त्या आमच्याकडे जे वेळ नाही. आता ह्या ज्या हॉटेल मधून आणलेत ना, ह्या ज्या म्हणजे तो आहे बनवणारा, त्याच्याकडून ते पण ऑर्डर केले एकदम चांगले. ते पेढे आम्ही पॅकेट मध्ये भरतोय, 2-2 एका पॅकेट मध्ये 2 पेढे. आणि हे कोणाला द्यायचे, म्हणजे माणसं येणार त्यांना देणार की ओटी भरायची त्यांना? ओटी भरतात ना त्यांना ते घुगरे आणि पेढे द्यायचे. ओटी भरतात त्यांना, आणि बाकीच्यांना पेढे आपण वेगळे वाटतो. बाकी एक पब्लिकला सर्वांनाच पेढे वाटतो आपण, पण जे माणसं ओटी आणतात ना, त्यांची ओटी खाली नको द्यायला ना, पिशवी त्यांची बॅग काय असेल ती, त्याच्यामध्ये घुगरे आणि कच्चे घुगरे आणि पेढे द्यायचे. आणि पाळल्यात आपण जेव्हा बाबूला ठेवणार तेव्हा एक पेढा हा वाटणार. दोन पॅकेट बघा मम्मी हे पॅकिंग साठी, आणि आपले 2 पॅकेट आहे तिकडे वाटण्यासाठी आपण आणलेले आहेत. आणि एका पॅकेट मध्ये किती असतात बघ? भरपूर आहेत, खूप आहेत ना ते. हे काय एवढे भरले तेवढे आहेत, एका पॅकेटचे झाले ना हे. ओके, कंटिन्यू. आता इकडे बघा जरा तुम्हाला फॅनचा आवाज येईल. आणि इकडे काय भरायचं काम चालू आहे? घुगरे. हे आमच्या इकडे 150 रुपयाला 2 किलो पडले मला. काय बोलते? एक पाकिट आणि एक पाकिट ह्याचा द्यायचा ना पेढे. काय जोक झाला इथे जरा, काय नाही तुमच्यापर्यंत नाही.
हे असे चण्याचे पाकिटं भरलेत बघा. घुगऱ्याचे पाकिटं भरून घेतले. जेवढी पेड्याची भरली ना तेवढी हे घुगऱ्याची भरली. टोटल आपले 56 झालेत. हा. घुगऱ्याचे पण आणि पेड्याचे पण. आणि हे आहे ना आपल्याला मीठ टाकून उद्या शिजवून घ्यायचे. हे घुगरे वाटायचे चमच्याने. बोलतात चला ग बायानो घुगरे वाटूया. बरं घुगरे वाटा ग असं गाणं आहे ना काहीतरी. हा मराठीत गाणं आहे घुगरे वाटा ग. तसे हे आपले घुगरे वाटायचे. पेढे आणि घुगरे. बाबूला पाळण्यात टाकली की पेढे आणि घुगरे वाटायचे. हे मीठ टाकून शिजवायचे.